तो कैसे हैं आप लोग? अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? वह तेज हो रहा है, वह तेज। तर नमस्कार, जय शिवराय भावांनो. तर विषय ट्युटोरियल व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर भावांनो, आपला आजचा व्हिडिओ खरंच खूप कडक आलाय आणि तुम्ही आपल्या डेमोमध्ये आपला आजचा व्हिडिओ बघितलाच. एकदम विशाळ भावांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाचखोळा व्हिडिओ एडिटिंग करून टाकल्या. कारण भावांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली गणपती बाप्पा यांच्यावरती आजची व्हिडिओ एडिटिंग केल्या. त्यामुळे सर्वांनी आजच्या व्हिडिओला ढीक पेमेंट द्या. आणि स्पेशली म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण 4K अल्ट्रा म्हणजे फुल स्क्रीन व्हिडिओ एडिटिंग वरती व्हिडिओ केला आहे. कारण खूप जणांचे कमेंट होते आणि खूप जणांची डिमांड देखील होती की भाऊ फुल स्क्रीन स्टेटस व्हिडिओ एडिटिंग वरती एक तरी व्हिडिओ आण. तर भाऊ आपल्या चॅनलवरती आजचा पहिला फर्स्टच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओ भाऊ प्लीज म्हणजे एकदमच प्लीज सपोर्ट नक्की करा आणि व्हिडिओला अगदी लास्ट पर्यंत पूर्ण बघा. कारण भाऊ तुम्ही व्हिडिओचा फक्त डेमोज बघता आणि बाकी सगळं मटेरियलच घेता. ओके, तर मित्रांनो तसं काय करू नका प्लीज. कारण आजच्या व्हिडिओला भाऊ ढीक पर्यंत आणि खूप मेहनत लागते भाऊ आम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळे मित्रांनो प्लीज आजच्या व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट करून टाका आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत पूर्ण बघा. कारण भाऊ खूप ही जी कन्सेप्ट आहे ती करायला खूप वेळ लागते आणि त्यानंतर प्रत्येक जी व्हिडिओ एडिटिंगची प्रोसेस आहे ती पण खूप वेळ लागते मित्रांनो. त्यामुळे आजच्या व्हिडिओला एक लाईक एक न कमेंट आणि भाऊ चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ लास्ट पर्यंत पूर्ण बघा. ओके भाऊ, आजच्या व्हिडिओ फुल कडक झालाय कारण विशाळ भाऊ एडिटिंग करून टाकलाय आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो हा जे व्हिडिओ बनवून तुम्ही इंस्टाग्राम लिस्टला अपलोड केला तर भाऊ 99 नाही 100% गॅरंटी आहे की हा तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार. कारण विशाळ भाऊ सगळा आपला. त्यामुळे आजचा व्हिडिओ लास्ट पर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो या व्हिडिओत मी जे काही मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियलची आणि शेकफट आणि बिटमॅप प्रीसेट लिंकची जी म्हणजे डाउनलोड लिंक असणार आहे ती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. काय विषय नाही, सगळा विषय होणं हार्ड आहे पण मित्रांनो त्यांना पासवर्ड असणार आहे. कारण आता काही जण आले असेल फुकट मटेरियल याला ते त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास म्हणजे आणि जे आपले नेहमीचे आपले डीप प्रेम देणारे आपले फॅमिली आहे ते त्यांना काय विषय नाही, ते आपली व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघतात. पासवर्ड देखील त्यांना मिळतो आणि ज्यांना पासवर्ड मिळत नाही त्यांना एकच मित्रांनो आपला म्हणजे उत्तर आहे तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा. पासवर्ड पाहून 99% तुम्हाला भेटून जाणार आहे. विषय हार्ड आहे सगळा, काय विषय नाही. तर मित्रांनो त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो हे जर मटेरियल तुम्हाला अगदी फ्री म्हणजे विदाउट पासवर्ड हवे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा भाऊ. कारण तुमच्याच लय फायदाच आहे मित्रांनो जर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा. कारण तिथे सगळं आपल्या टेलिग्राम चॅनल विचार असते भाऊ. त्यामुळे टेलिग्रामला नक्की जॉईन करा. सगळा विषय भाऊ आपल्या टेलिग्रामला हार्ड असते त्यामुळे टेलिग्रामला नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो जे काही लेटेस्ट व्हर्जनचे ॲप्स असतात ते देखील मी आपल्या टेलिग्राम चॅनलला देत असतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये. आणि तुमच्या भावाला अजून देखील इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन भावानं फॉलो करून टाका. कारण तुमचा कोणता पण एडिटिंग मधला प्रॉब्लेम असला तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिथे तुम्ही माझ्याशी पर्सनल देखील बोलू शकता, काय विषय नाही. त्यामुळे इंस्टाग्रामला नक्की फॉलो करून टाका. भाऊ आजचा व्हिडिओ मला खरंच सांगा कसा वाटला ते नक्की भाऊ खरं म्हणजे कमेंट करून टाका. खरं म्हणजे जर तुम्हाला खरंच मित्रांनो आवडला असेल म्हणजे आजचा व्हिडिओ खरंच तर नक्की एक कमेंट करा भाऊ. कारण कमेंट तुम्ही नाही करत, लाईक करता सबस्क्राईब करता पण कमेंट नाही करत भाऊ. त्यामुळे आम्ही खूप डिमोटिवेट होतो की तुमच्यासाठी व्हिडिओ आम्ही इतके पण चांगले असून आमचा काय फायदा होत नाही. त्यामुळे मित्रांनो एक लाईक एक कमेंट नक्की करा कारण आम्ही खूप मोटिवेट होतो पुढच्या व्हिडिओसाठी. ओके, त्यामुळे भाऊ आजच्या व्हिडिओला एक कमेंट नक्की करा आणि सर्वांनी जास्तीत जास्त गणपती बाप्पा मोरया हीच कमेंट करा. ओके, काय विषय नाही. तर भाऊ आजची जी व्हिडिओ ठीक आहे ती विशाल आहे त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा. तर भाऊ चला करूयात आपण जो आपला आजचा जबरदस्त ट्रेंडिंग गणपती बाप्पा यांच्यावरचा जो व्हिडिओ तर या व्हिडिओला आपण आता इथून स्टार्ट. तर बघू शकता मित्रांनो जे आता म्हणजे आपलं जे बिटमार्क प्रीसेट लिंक आहे ते आपण आपल्या अलाइट मोशन ऍप मध्ये इम्पोर्ट करून घेतलेलं. ओके, आणि जर का तुम्हाला बिटमार्क किंवा शेक इफेक्ट आपल्या अलाइट मोशन ऍप मध्ये इम्पोर्ट करता येत नसेल
तर कशा प्रकारे आपण इम्पोर्ट करू शकतो तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा कशा प्रकारे आपण बीटमॅप किंवा जे शेक असतात त्यांना Alight मध्ये इम्पोर्ट करू शकतो. ओके, तर आता ही आपली बीटमॅप प्रीसेट लिंक आहे मित्रांनो. तर यात मी तुम्हाला एक ऑलरेडी सॉन्ग दिलेला असणार. ओके, आणि याला तुम्हाला अशा प्रकारे बीट्स करून दिलेत मित्रांनो. या बीटचा वापर करून तुम्ही जी तुमची व्हिडिओ एडिटिंग आहे ते एकदम सोप्या पद्धतीने करू शकता. म्हणजे विशाळ होऊन जाते सगळ्यात, म्हणजे व्हिडिओ तुमचा एकदम सोपं होऊन जाते. ओके, काय विषय नाही. तर आता सिंपल तुम्हाला करायचं आहे, इथून व्हिडिओच्या स्टार्टिंग पोझिशन जायचं. ओके, तर अशा प्रकारे स्टार्टिंग पोझिशन आणि खाली प्लस वरती क्लिक करायचं आहे. इमेज अँड व्हिडिओ क्लिक करून व्ह्यू वरती क्लिक करून टाकायचं आहे. आणि तुमचं जे मटेरियलचं फोल्डर असेल, म्हणजे मी तुम्हाला गणपती बाप्पांचे जे काही डिस्क्रिप्शन मध्ये इमेजेस दिले असणार ते त्यांना ओपन करता आणि तिथे अशा प्रकारे एक पहिले इमेज तुम्हाला ऍड करून घ्यायचं. ओके, तर या इमेजला मित्रांनो ऍड केल्यानंतर सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, वरती जे डिलीटचं ऑप्शन आहे त्याला लागून जे 3 डॉट दिसतील तर त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली फिल स्क्रीनच्या ऑप्शन वरती क्लिक करून टाकायचं, म्हणजे तुमच्या व्यवस्थित स्क्रीनवरती होऊन जाईल. त्यानंतर बाणाच्या ऑप्शन वरती क्लिक करायचं, म्हणजे आपल्या नेक्स्ट बीटमार्क पाशी तुम्ही जाल आणि एक्स्ट्रा परत असतो त्या ऑप्शन वरती क्लिक करून कट करून टाका. ओके, तर अशा प्रकारे मित्रांनो जे काय सर्व म्हणजे व्हिडिओचे एंड पर्यंत तुम्ही जे तुमचे इमेजेस असणार त्यांना एकामेकाला इथून ऍड करून घ्यायचं. ओके, तर आता आपण काय करायचं, हे जे आता मी तुम्हाला स्टेप सांगितली त्याप्रमाणे आपले सर्व काही जे इमेज असतात त्याला आपण एकदम 200च्या स्पीडने ऍड करून घेऊयात. ओके, तर बघू शकता मित्रांनो आपण जे आपले सर्व काही इमेज आहेत त्यांना आपण एकामागे एक व्यवस्थितरित्या ऍडजस्टमेंट ऍड करून घेतलं. ओके, आपल्या शेवटच्या बीटमॅप पर्यंत. ओके, तर आता सिंपल तुम्हाला काय करायचं, 1 स्टेप बॅक जायचं अशा प्रकारे. आणि जे आपली शेक प्रीसेटिंग असणार आहे मित्रांनो, तर त्या शेक इफेक्ट प्रीसेटिंग तुम्हाला ओपन करायचं आहे आणि तुमचे एंड म्हणजे एकदम व्हिडिओचे म्हणजे लास्टला जायचं आहे. आणि जो लास्ट वाला इफेक्ट आहे ते इफेक्टच्या लेअरवरती तुम्हाला अशा प्रकारे क्लिक करायचं आहे आणि इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉट वरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाकायचं. ओके, तर मित्रांनो हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला 1 स्टेप बॅक जायचं आहे आणि जे आता आपण प्रोजेक्ट क्रिएट करत आहोत त्याला तुम्हाला अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं. ओके, तर मित्रांनो ह्याला ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे खाली स्क्रॉल डाऊन करायचं आहे आणि मित्रांनो इथून जे मी तुम्हाला एकदम स्टेप सांगतो ते व्यवस्थित फॉलो करून टाका. ओके, तर आता सिंपल तुम्हाला तुमचे जे सॉन्ग आहे ते एकच तुम्हाला ऐकायचं, त्यासाठी तुम्हाला इथून जे तुमचे सॉन्ग आहे ते एकच प्ले करून टाकायचं. ओके, तर आपण एकच आपलं जे सॉन्ग ऐकून घेऊ मित्रांनो व्हिडिओ प्ले करून. ओके, तर मित्रांनो मी तुम्हाला एकदम जे सॉन्गची बीट्स आहेत ते तुम्हाला एकच ऐकून परत एकदा मित्रांनो आपल्या सॉन्गची बीट्स मी तो एकच ऐकून घेतो. ओके, तर मित्रांनो आपले जे सॉन्ग आहे या सॉन्ग मध्ये तुम्हाला बेलचा एक बीट मध्ये ऐकायला मिळणार, म्हणजे जे बेल म्हणजे आपली घंटी असते ते घंटीचा तुम्हाला आवाज आपल्या व्हिडिओ मध्ये ऐकायला मिळणार प्रत्येक ठिकाणी. ओके, तर सिंपल जो आता आपण इफेक्ट कॉपी केलाय म्हणजे आता आपल्या शेक मधून, तर तो जो इफेक्ट मित्रांनो जिथे जिथे तुम्हाला घंटीचा आवाज येतो म्हणजे 10 असा एक म्हणजे बघू शकता मला एक प्ले करून दाखवतो. ओके, तर अशा प्रकारे आपल्या बेलचा एक मित्रांनो आवाज येतो तिथे ते तुम्हाला सर्व हा इफेक्ट मध्ये पेस्ट करून टाकायचे. तर पहिल्या पिन वरती क्लिक करत इफेक्ट वरती क्लिक करून 3 डॉट वरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकूयात. हा इफेक्ट मित्रांनो कॉपी केल्यानंतर मित्रांनो हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर सिंपल तुम्हाला 1 स्टेप बॅक जायचं आणि त्यानंतर परत सेकंड लेअर म्हणजे आपली घंटीचा म्हणजे बेलचीच असणार आहे तर त्याला देखील हा इफेक्ट तुमच्या इथून पेस्ट इफेक्ट करून टाकायचा. ओके, तर अशा प्रकारे बघू शकता एकच परत प्ले करतो. ओके, तर मित्रांनो इथे देखील आपला घंटेचा आवाज असणार आहे इथे देखील मी आपला इफेक्ट जो असेल तो पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुमची मध्ये असं घंटेचे मित्रांनो इफेक्ट असणार आहेत म्हणजे आवाज असणार आहे तर तिथे हा तुम्हाला इफेक्ट जो असेल तो अप्लाय करून घ्यायचा म्हणजे ती इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. ओके, तर आपण जिथे जिथे आपले घंटेचे मित्रांनो इफेक्ट असणार आहेत तिथे तिथे आपला हा जो इफेक्ट असेल तो पेस्ट करून घेऊयात. ओके, तर मित्रांनो जिथे जिथे आपले घंटीचा आवाज होतो तिथे आपण जो आता इफेक्ट कॉपी केला तो तिथून पेस्ट करून टाकलेला. ओके, तर सिंपल आहे तुम्हाला काय करायचं परत तिथून 1 स्टेप बॅक जायचं आहे आणि जे आपले शेक प्रीसेटिंग असेल तर त्याला तुम्हाला इथून ओपन करून घ्यायचं. ओके, त्यानंतर तुम्हाला स्क्रोल डाऊन करून जो सेकंड वाला इफेक्ट असेल बघू शकता ग्लो स्कॅन वाला तर ते इफेक्टच्या लेअरवरती क्लिक करायचं, इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉट वरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाकायचं. इफेक्ट कॉपी केल्यानंतर सिंपल 1 स्टेप बॅक जायचं आहे आणि जे आता आपण प्रोजेक्ट क्रिएट करत आहोत मित्रांनो त्याच्यावरती तुम्हाला अशा प्रकारे जायचं. ओके, त्यानंतर आल्यानंतर इथे सिंपल तुम्हाला खाली अशा प्रकारे इथून स्क्रोल डाऊन करून टाकायचं. ओके, तर आता मित्रांनो आपलं घंटीचा आवाजच झालं तर आता तुम्हाला एक असं कॅप्चर केलेला एक आवाज येतो म्हणजे आता आपल्या गणपतीच्या आरती वेळेस आपण जे कसं टाळा आवाज होतो म्हणजे आपलं कॅप्चर सारखा आवाज तुम्हाला मी प्ले करून दाखवतो व्हिडिओ. ओके, तर असं एकदम असं सगळेजण एकदम टाळा आवाज होता अशा प्रकारे कॅप्चर केलेला आपल्याला एक आवाज मित्रांनो इथून ऐकायला मिळतो. ओके, तर सिंपल तुमचं काय करायचं लेअरवरती क्लिक करायचं इफेक्टवरती क्लिक करून आपण जो आता इफेक्ट कॉपी करायचो इथून पेस्ट करून टाकायचं म्हणजे ओके हे आपलं म्हणजे व्यवस्थित बीटनुसार म्हणजे जसं तुम्ही आपल्या डेमो मध्ये एक कॅप्चर आवाज ऐकला असेल त्यावेळेस एक वेगळा ग्लो स्कॅन इफेक्ट होता तर तोच इफेक्ट तुम्हाला इथून अप्लाय करून टाकायचा आहे. ते मित्रांनो तो इफेक्ट काय म्हणजे जास्त व्हिडिओ मध्ये नाही तर फर्स्टला म्हणजे तशा प्रकारचा कॅप्चर केलेला इफेक्ट असणार. ओके, प्ले करून. ओके, तर इथे देखील आपला इफेक्ट मित्रांनो असणार आहे कॅप्चर केलं तर इथे देखील मी इथून पेस्ट करून टाकतो म्हणजे कॅप्चर सारखा एक आवाज असणार मित्रांनो म्हणजे एकदम सगळेजण एक वेळेस जर टाळा आवाज होतो कशा प्रकारे आवाज येतो तर तशा प्रकारचे इफेक्ट मला इथून ऐकायला मिळणार आहे. ओके, तर त्या इफेक्ट म्हणजे त्या साऊंडला तुम्हाला हा जो इफेक्ट इथून पेस्ट करून टाकायचा. ओके, तर मी इथून आपले ते म्हणजे हा इफेक्ट इथून पेस्ट करून टाकतो मित्रांनो. ओके,
काय विषय नाही, बघू शकता अशा प्रकारे तो इफेक्ट मला इथून पेस्ट करून टाकायचा आहे. तुम्हाला लगेच ओळखून जाईल, कारण मित्रांनो जे तुम्ही बेलचे इफेक्ट पहिले असणार आहेत ते पहिले एकामागे एक ऍड म्हणजे असं असणार आहेत. ओके, तर सिंपल अशा प्रकारे आपण ह्याला ऍड करून घेऊया. ओके, एवढी मी प्ले करून बघतो. तर इथे पण आपला जो इफेक्ट असणार आहे म्हणजे कॅप्चर तो देखील इथे असणार ते मी इथून पेस्ट करून टाकून देतो. ओके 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 ते मित्रांनो आपले सर्व काही कॅप्चर केलेली म्हणजे इफेक्ट त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून टाकला. तर तो जो इफेक्ट आहे तो म्हणजे तुम्हाला दाखवून घेतो की 10 सेकंदाच्या आधीच असणार. ओके, काय विषय नाही. तर आता सिंपल तुम्हाला करायचं परत इथून वन स्टेप बॅक जायचं आहे आणि परत आता आपले शेक प्रीसेट लिंक असणार आहे मित्रांनो, तर त्याला ओपन करायचं आहे. आणि जो आता फर्स्ट वाला इफेक्टचा लेअर असेल त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाकायचं आहे. मित्रांनो इफेक्ट कॉपी केलं परत आपण जे आता प्रोजेक्ट क्रिएट करत आहोत तर त्याला तुम्हाला ओपन करून घ्यायचं. ओके, तर मित्रांनो आता ह्याला ओपन केल्यानंतर सिंपल तुम्हाला करायचं आहे इथून आता अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करून टाकायचं. ओके, इथून अशा प्रकारे मी त्याला अशा प्रकारे ह्याला स्क्रोल डाऊन करून टाकतो. बघू शकता भाऊ काय विषय नाही. इथून स्क्रोल डाऊन करून घेऊ आणि 10 सेकंद बीटमार्क जिथे असेल मित्रांनो तिथे तुम्हाला अशा प्रकारे आता जायचे. ओके, काय विषय नाही. तर आपल्या 10 सेकंदच्या बीटमार्क पाशी आपण इथून जाऊयात. ओके, इथे आपलं 10 सेकंद बीटमार्क. ओके, ते त्याला सोडून एक म्हणजे 10.19 सेकंद बीटमार्क. त्यानंतर मित्रांनो जे काही तुमचे सर्व इमेज असतील त्यांना जो आता आपण कॉपी केली फिल्ड तिथून पेस्ट करून टाकायचं आहे. तर मित्रांनो इथे मला एक लक्षात ठेवायचं आहे की जिथे जिथे आपण बेलचा इफेक्ट मित्रांनो पेस्ट केलं ते इफेक्टला सोडून म्हणजे आता मध्ये मित्रांनो जो बेलचा आवाज असतो इफेक्ट असणार आहे म्हणजे सॉंगचा, तर तिथे आपण एक ऑलरेडी इफेक्ट अप्लाय केला असेल जो फर्स्ट वाला. ओके, काय विषय नाही. तर तो इफेक्ट करून तुम्हाला बघायचा आहे आणि इफेक्ट तुम्हाला कसं चेक करा सांगतो. म्हणजे प्रत्येक जे लेअर असतील लेअरवरती अशा प्रकारे पांढरी डॉट असतील. बघू शकता तुम्हाला दाखवतो तुम्ही अशा प्रकारे पांढरी डॉट असतील म्हणजे त्याला ऑलरेडी एक इफेक्ट अप्लाय झाला असे तुम्हाला ओळखून येईल. ओके, तर जिथे जिथे मित्रांनो बेलचा इफेक्ट असणार आहे तिथे तिथे तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त जे राहिलेले पेजेस आणि इफेक्ट म्हणजे इमेजेस असतील त्यांना हा फक्त इफेक्ट पेस्ट करून टाकायचा. ओके, तर आपण आता राहिलेले जे काही सर्व म्हणजे बेलचे इफेक्ट सोडून सर्व काही इमेज असतील त्यांना आपला हा इफेक्ट पेस्ट करून टाकूया. ओके, ते मित्रांनो आपण जे आता म्हणजे इफेक्ट कॉपी केला तो आपण सगळ्या इमेजेसना म्हणजे अप्लाय करून टाकलेला आहे म्हणजे जिथे मी तुम्हाला सांगितलं तिथून. ओके, तर आता सिंपल तुम्हाला करायचं अशा प्रकारे आता स्क्रोल डाऊन करायचं अशा प्रकारे. ओके, इथून मी तुम्हाला सांगतो किती सेकंद पर्यंत ते तुम्हाला इथून लक्षात ठेवायचं. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बरोबर 10 सेकंदाची बीटमार्क आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे नंतर खाली प्लस वरती क्लिक करून इमेज वरती क्लिक करायचं, व्ह्यू वरती क्लिक करून टाकायचं. जे तुमच्या मटेरियलचे फोल्डर असेल त्याला ओपन करायचं आहे आणि तिथून अशा प्रकारे एकदम म्हणजे कडक असं इफेक्ट असणार मित्रांनो ओव्हरली इफेक्ट, तर त्याला तुम्हाला ऍड करून घ्यायचं आहे. ह्याला ऍड केल्यानंतर सिंपल 3 डॉट वरती क्लिक करून याला तुम्हाला इथून फिल स्क्रीन करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटी ऑप्शन क्लिक करून लेटन वरती क्लिक करायचं आहे आणि याला तुम्हाला इथून स्क्रीन करून टाकायचं. ओके, म्हणजे इथून आपला एक स्पेशल ऑडिओचा आवाज असणार तिथून हा तुम्हाला व्यवस्थित शूट करणार म्हणजे एकदम व्यवस्थित दिसणार आहे. ओके, तर सिंपल आता तुम्हाला काय करायचं तुम्ही व्हिडिओचं स्टार्टिंग पोझिशन अशा प्रकारे मित्रांनो जायचं. ओके, तर आपण इथून स्टार्टिंग पोझिशन जाऊयात. काय विषय नाही, सगळा विषय व्हिडिओमध्ये हार्ड आहे. ते स्टार्टिंग पोझिशन नंतर खाली प्लस वरती क्लिक करून इमेज व्हिडिओ क्लिक करायचं, व्ह्यू वरती क्लिक करून मटेरियलचं फोल्डर ओपन करायचं आणि तिथून एका गोल्डन पार्टिकल इफेक्टला मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारे ऍड करून घ्यायचं. तर मित्रांनो अशा प्रकारे गोल्डन पार्टिकल इफेक्टला मित्रांनो तुम्हाला ऍड केल्यानंतर सिंपल तुम्हाला करायचं 3 डॉट वरती क्लिक करायचं आहे, फिल स्क्रीन करून टाकायचं आणि ब्लेंडिंग अँड ओपेसिटीच्या ऑप्शन वरती क्लिक करून लेटन वरती क्लिक करायचं आहे आणि याला तुम्हाला इथून लेटनच करायचं. ओके, त्यानंतर तुम्हाला असं करायला स्क्रोल डाऊन करायचं आणि जिथे आपल्या व्हिडिओचे एंड असेल तिथेपर्यंत आपल्या ह्या इफेक्टला ठेवायचा आणि एक्स्ट्रा बट जो असेल तो इथून अशा प्रकारे या ऑप्शन वरती क्लिक करून कट करून टाकायचं. ओके, तर हा एक्स्ट्रा बट कट केलेला आपण. ओके, तर मित्रांनो इथून परत तुम्हाला वन स्टेप बॅक जायचं आहे. ओके, तर मित्रांनो फायनली जसा तुम्ही आपल्या डेमो मध्ये व्हिडिओ पाहिला होता म्हणजे सेम टू सेम आपला जसं फुल स्क्रीनचा व्हिडिओ एडिटिंगचा व्हिडिओ आहे तो फुल कडक मध्ये आपला व्हिडिओ आता झालेला आहे एकदम व्यवस्थित. तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर 100% मित्रांनो तुमचा जो आपला डेमो व्हिडिओ पाहिला सेम टू सेम तशा प्रकारचा व्हिडिओ तुमचा झालेला असणार आहे. ते सिंपल तुमच्या गॅलरीमध्ये व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती सेटिंग लागून जे शेअर ऑल ऑप्शन भेटून जाईल त्यावरती क्लिक करताय आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये या तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो खूप धन्यवाद इथेपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल तर असाच सपोर्ट मला पुढे देखील भेटू आपण आता आपल्या पुढच्या नवीन आणि एका इंटरेस्टिंग आणि फुल जबरदस्त अशा व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो तोपर्यंत जय हिंद जय शिव.